AIN न्यूज, शोध सत्याचा, वेध बातमीचा। वैजापूर येथील नदी पात्रातील सरकारी वाळू घाटात माफियाकडून खुल्लेआम अवैध वाळूचे उत्खनन आणि स्थलांतर रोखण्यात स्थानिक पातळीवर महसूल विभागाची यंत्रणा निष्क्रिय ठरली आहे। गोदावरी आणि शिवना नदी पात्रातील वाळू घाटात तस्करांच्या टोळीने धुमाकूळ घातला आहे। वाळूच्या अवैधपणाला पायबंद घालण्यासाठी ड्रोन कॅमेरे आणि कर्मचाऱ्यांचे बैठे पथक नेमण्याचे उपाय तालुका प्रशासनाने केल्याची माहिती प्रभारी तहसीलदार महेंद्र गिरगे यांनी दिली आहे। वैजापूर येथील गोदावरी आणि शिवना नदी पात्रातील वाळू घाटात तस्करांच्या टोळीने धुमाकूळ घातला आहे। प्रशासनाने नियुक्त केलेले भरारी पथक कारवाई करण्याऐवजी माफियांकडून अर्थकारणाचे समीकरण जुळवून घेत आहे, त्यामुळे सरकारी गौण खनिज तस्करीचा व्यवसाय तालुकाभरात चांगलाच तेजीत आला आहे। नदीकाठच्या गावात स्थानिक टग्याच्या मदतीने नदी पात्रातून वाळूचे साठे काढून देणे, त्यानंतर रात्रीच्या अंधारात वाळू साठे वाहनातून स्थलांतर करणे अशा साखळी पद्धतीने वाळूचा काळा बाजार येथे सुरू झालेला आहे। अवैधरित्या वाळूचे उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी स्थानिक पोलीस आणि महसूल यंत्रणेतील जबाबदार कारवाई करण्यासाठी धजावत नाही। जिल्हाधिकाऱ्यांनी अवैध गौण खनिजाची वाहतूक मोडीत काढू अशी भूमिका जाहीर केली होती, मात्र त्यांची अंमलबजावणी होण्याऐवजी स्थानिकांनी हप्तेखोरीच्या रकमेत भरमसाठ वाढ करून घेतल्याची चर्चा येथे होत आहे। जिल्हा प्रशासनाने अलीकडेच सरकारी वाळू घाटातील लिलाव प्रक्रिया हाती घेतली आहे। या दरम्यान तस्कराकडून वाळूचे अवैध उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी प्रशासनाने वाळू घाटावर लक्ष ठेवण्यासाठी ड्रोन कॅमेरे तैनात करण्याची शक्कल लढवली आहे। लिलावात बोली लावण्यापूर्वी इच्छुक खरेदीदाराला नदीपात्रात वाळूचा मुबलक साठा दिसून यावा यासाठी हा प्रशासकीय स्तरावर खटाटोप केला जात असल्याचे समजते। वैजापूर तालुक्यातील सरकारी वाळू घाटाचा मागील 5 ते 6 वर्षापासून लिलाव झालेला नाही। अवैध मार्गाने वाळूचे उत्खनन आणि वाहतूक नदीपात्रातून होत असल्याने सरकारला गौण खनिजे वसुलीचा मोठी झळ सहन करावी लागत आहे। वाळूच्या अवैधपणाला पायाबंद घालण्यासाठी ड्रोन कॅमेरे आणि कर्मचाऱ्यांचे बैठे पथक नेमण्याची उपाययोजना तालुका प्रशासनाने केल्याची माहिती प्रभारी तहसीलदार महेंद्र गिरगे यांनी दिली आहे। ललित कातवटे, AIN न्यूज, वैजापूर।